मोठी बातमी आहे। भोंदूबाबा ऋषिकेश वैद्यला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे। लष्कर न्यायालयात दाखल केल्यानंतर पुणे शहर पोलिसांनी दुसऱ्यांदा पोलीस कोठडी मागितली होती। पुणे लष्कर न्यायालयाकडून 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली असून नाशिकमधील भोंदूबाबा अशोक खरात यानं महिलांवरील अत्याचाराचं प्रकरण गाजत असतानाच आपण महादेवाचा अवतार असल्याचं सांगून पुण्यातील एका विवाहित महिलेवर अत्याचार करणाऱ्या ऋषिकेश वैद्य या भोंदूबाबाचं बिंग फोडलं होतं। या प्रकरणी न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे। मेडिकल चेकअप जे आरोपीचं आवश्यक असतं ते ऑलरेडी या 10 दिवसामध्ये झालेलं होतं। त्यामुळे अशा प्रकारे जी पोलीस कस्टडी मागितली होती त्यामध्ये काही तथ्य नसल्यामुळे आणि त्या अनुषंगाने आम्ही जो युक्तिवाद केला तो मेहरबान कोर्टाला मान्य पडला आणि त्या अनुषंगाने ज्युडिशियल कस्टडी माननीय कोर्टाने दिलेली आहे।